आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध. बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या अंगणवाडीची आज जत्रा आहे आणि या जत्रोत्सवानिमित्त खास करून विनोदजी तावडे जे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. त्यांनी आत्ताच भराडी देवीचं दर्शन देखील घेतलेलं आहे आणि आता ते भाजपच्या पक्ष कार्यालयामध्ये आहे. खरं तर कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हचा नवा वर्धापन दिन होत आहे आणि या वर्धापन दिनानिमित्त ऑक्सिजन टुरिझम अशी अभिनव संकल्पना आम्ही राबवत आहोत आणि त्या अनुषंगाने आज मी त्यांच्याशी बोलणार आहे. साहेब, सर्वप्रथम कोकण 7 लाईव्हच्या वतीने तुमचं स्वागत करतो आहे. खरं तर वर्धापन दिन हा नेहमीच प्रत्येकाचा एक ठेवा असतो, एक उत्सव असतो. पण दरवर्षी वर्धापन दिनाच्या निमित्ताने आम्ही काहीतरी अशी एक अभिनव थीम राबवण्याचा प्रयत्न करतो आणि यावर्षीची थीम आहे की ऑक्सिजन टुरिझम. काय सांगाल, काय प्रतिक्रिया? कारण कोकण 7च्या वतीने वर्धापन दिनाच्या दिवशी अनेक जण मेळावे करतात, केक कापतात, पण कोकण 7 ज्या पद्धतीने कोकणातलं पर्यटन वाढलं तर कोकणातला रोजगार वाढणार, कोकणवासियांना त्याचा फायदा आहे. आणि म्हणून कोकण 7 हा खऱ्या अर्थाने कोकणाचा आरसा म्हणून पाहिला जातो आणि त्यामुळे असं एक स्तुत्य उपक्रम आपण करतात. त्यामुळे आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा आणि याला तमाम कोकणवासी भरपूर प्रतिसाद देतील आणि पर्यटनामध्ये केवळ कोकणातले नाहीत तर महाराष्ट्रातले आणि राष्ट्रातनं लोक आली पाहिजेत, यासाठी पण प्रयत्न करूया. एक शेवटचा प्रश्न, खरं तर आज संपूर्ण राज्याचं लक्ष आहे ते म्हणजे आजची भाजपची जी राज्यसभा इथे होते आहे. तर खऱ्या अर्थानं कोकणवासियांचं एक आशा आकांक्षा आहेत, तुमच्या काय ज्या अपेक्षा आहेत कोकणवासियांच्या ते या राज्यसभेमधून मांडण्याचा प्रयत्न होणार आहे काय? मला असं वाटतं की एका सभेतनं होत नसतं, सभेमध्ये सगळा निर्धार व्यक्त केला जातो आणि मला वाटतं कोकणवासीय एकत्र येतील आणि या ठिकाणी या सरकारच्या माध्यमातून कोकणाच्या विकासाचा निर्धार आजच्या सभेमध्ये व्यक्त केला जातो. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.